ओके एक्ट फोर, एक्ट फोर सगळ्यात मोठा ऍक्ट आहे. वी विल ट्राय टू फिनिश इट ॲज सून ॲज वी कॅन. ॲक्ट फोरमध्ये काय होतं आहे, सीन वन, व्हेनिसमध्ये कोर्ट ऑफ जस्टिस. एंटर द ड्यूक, ड्यूक अँटोनियो. ड्यूक अँटोनियोला म्हणतो, इज अँटोनियो हिअर? अँटोनियो म्हणतो, रेडी, सो प्लीज युअर ग्रेस, आय एम हिअर, म्हणजे रेडी. मग ड्यूक म्हणतो, आय एम सॉरी दॅट यू हॅव टू डिफेंड युअर सेल्फ अगेन्स्ट अ स्टोन हार्टेड मॅन. ठीक आहे. अँड ह्युमन रच म्हणजे काय, की तो अजिबात ऐकत नाही आहे, असा एक स्टोन हार्टेड मॅनच्या अगेन्स्ट तुला स्वतःला डिफेंड करावं लागतं, त्याबद्दल आय एम सॉरी. मग अँटोनियो म्हणतो, आय हॅव हर्ड दॅट यू ट्राय टू कन्व्हिन्स हिम टू शो मर्सी बट तो ऐकत नाही आहे. सो तो म्हणतो की आय विल सफर हिज अँगर विथ पेशन्स. मग ड्यूक म्हणतो, गो ऑन अँड कॉल द ज्यू इन टू द कोर्ट, म्हणजे कोणाला, शायलॉकला बोलवा आतमध्ये. मग सॅलेरी म्हणतो, ही इज रेडी ॲट द डोर, ही कम्स इन. मग ड्यूक शायलॉकला विचारतो की मेक अ रूम, त्याला इथे माझ्यासमोर उभं राहू देत. आणि मग तो शायलॉकला म्हणतो, शायलॉक शायलॉकला म्हणतो की द वर्ल्ड थिंग्स अँड आय थिंक टू दॅट यू आर शो, यू आर, यू विल शो मर्सी ॲट दी एंड. आत्ता जरी तू असं म्हणत असशील की तुला पेनल्टी हवी आहे, तुला पेनल्टी हवी आहे, तरीसुद्धा ॲट दी एंड यू विल शो मर्सी. आणि जर का तसं झालं तर मग, जर का तसं झालं तर मग ते सूट नाही करणार तुझ्या ॲटिट्यूडला. म्हणून मग मी म्हणतोय की तू आत्ता मर्सी दाखव. आय डोंट एक्सपेक्ट की तू त्याच्याकडं, अँटोनियोकडनं पाऊंड ऑफ फ्लॅश घेशील, त्यामुळे तू आता मर्सी दाखव. मग शायलॉक म्हणतो की आय विल टेक द पेनल्टी. ठीक आहे, की मी आता माझी पेनल्टी घेणार आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. आणि जर का तुम्हाला विचारलं की वाय वाय वॉट इज द रिझन, देन आय विल नॉट आन्सर युअर क्लेम. इफ माय हाऊस हॅज अ रॅट अँड इफ आय स्पेंड 10,000 टू किल इट, विल इट जस्टिफाय? म्हणजे तो त्याला म्हणतोय की मी 3,000 तर इथे फक्त 3,000 मी अँटोनियोला, अँटोनियोकडनं पाऊंड ऑफ फ्लॅश घेतोय, बट कम्पेअर करा, जर का माझ्या घरात रॅट असेल तर त्या रॅटला मारायला जर का मी 10,000 जरी खर्च केले तरीसुद्धा ते जस्टिफाय होतं. मग इथे जस्टिफाय का नाही होते? मग बॅसिनो म्हणतो की दिस इज नो आन्सर, यू आर अ हार्टलेस मॅन. मग शायलॉक म्हणतो, आय एम नॉट बाउंड टू आन्सर यू, म्हणजे तू, मी तुला उत्तर द्यायला बांधील नाही आहे. मग पॅसोनियो म्हणतो की डू ऑल मॅन किल थिंग्स दॅट डू दे डू नॉट लव, म्हणजे तुला जर का उंदीर नाही आवडत म्हणून तू उंदराला मारतो, तसंच प्रत्येक माणूस ज्या गोष्टी त्यांना आवडत नाही त्यांना मारत नाही. मग शायलॉक म्हणतो की हेट अशी गोष्ट आहे ज्याच्यासाठी माणूस मारू शकतो. मग पॅसोनियो म्हणतो की प्रत्येक ऑफेन्स इज नॉट हेट. मग शायलॉक म्हणतो की विल यू लेट अ स्नेक बाईट यू ट्वाईज. मग त्याच्यानंतर मग अँटोनियो म्हणतो की, बॅसिनोला म्हणतो की तू नको त्याच्याशी वाद घालू, ही इज अ ज्यू, इट इज ॲज इक्वल टू, म्हणजे त्याच्याशी बोलणं वर्थलेस आहे. तो तिथे कंपॅरिझन ड्रॉ करतो तीन गोष्टींसोबत. फर्स्टली तो म्हणतो, विल यू आस्क द ओशन टाईड नॉट टू राईज, म्हणजे जर का तू समुद्रात उभा आहे तर तू म्हणशील का समुद्राला की टाईड नको येऊ देऊ, मोठी वेव नको येऊ देऊ? किंवा जर का एखादी शिप पळून गेला, एखादा वुल्फ, तर तू त्या वुल्फला विचारशील का की ती जी मदरशिप आहे ती रडती आहे तुझ्यामुळे, असं का केलंस तू? का तू वाईन पाईन ट्री असतात, मग मोठ्या मोठ्या पाईन ट्रीज असतात मोस्टली स्नोई एरियाजमध्ये, मग तू पाईन ट्रीला विचारशील का हवा आली की तू आवाज का करते? नाही विचारणार ना. सेम वे तू एका जीवशी बोलतोय, काही उपयोग नाही आहे, त्याच्याशी नको भांडू. मग बॅसिनो म्हणतो की, तो शायलॉकला म्हणतो की तुझ्या 3,000 हे गे 6,000 देतो मी. मग शायलॉक म्हणतो की जरी तू मला 6,000 सहा पार्टमध्ये दिले आणि प्रत्येक पार्टमध्ये 6 असले असते, म्हणजे किती झाले, 36,000 जरी दिलेस तरीसुद्धा मी ते एक्सेप्ट नाही करणार, मला माझी पेनल्टी हवी आहे, म्हणजे काय, मला पाऊंड ऑफ फ्लॅश हवाय. मग ड्यूक म्हणतो की थोडी तरी मर्सी दाखवशील का नाही? मग शायलॉक म्हणतो, ड्यूक म्हणतो त्याला की जर का तू इथे मर्सी नाही दाखवली तर मग गॉड तुझ्यावर मर्सी नाही दाखवणार जेव्हा तू मरशील तेव्हा. मग शायलॉक म्हणतो की मी काय चुकीचं केलं मला मर्सी न मिळायला? तो म्हणतो, तुम्ही लोक, म्हणजे ड्यूकला म्हणतो की तुम्ही लोक स्लेव्स ठेवता, तुम्ही त्यांना डॉंकी किंवा डॉग सारखं ट्रीट करता. जर का मी तुम्हाला आज म्हणालो की सेट दॅम फ्री, लेट दॅम मॅरी युअर चिल्ड्रेन, लेट देअर बेड बी सॉफ्ट, गिव्ह दॅम सेम फूड, तुम्ही काय म्हणाल? तुम्ही म्हणाल की ते आमचे स्लेव आहेत, आम्ही डिसाईड करू काय करायचं. सेम वे मी डिसाईड करणार माझी पेनल्टी, मला काय हवी आहे. मग ड्यूक म्हणतो की ठीक आहे,
अपॉन माय पावर, त्याच्याकडे पावर आहे अडजर्न करायला, म्हणून मी हे कोर्ट अडजर्न करतोय जोपर्यंत एक लर्नड लॉयर कोण बेलारिओ, बेलारिओ इथे येत नाही तोपर्यंत. मग सॅलरिओ उठतो, तो म्हणतो माय लॉर्ड एक मेसेंजर आला आहे त्या लॉयरकडनं फ्रॉम पाडुआ. मग ड्यूक म्हणतो की ब्रिंग अस द लेटर आणि कॉल द मेसेंजर. मग बॅसिनिओ म्हणतो अँटोनियोला की गुड चिअर व्हॉट मॅन करेज, म्हणजे की तू आता धैर्य ठेव, ठीक आहे काहीतरी होईल त्याच्यामधनं, तू काळजी नको करू. मग अँटोनियो म्हणतो की आय ॲम लाईक द वीकेस्ट शीप, माझं स्लॉटर होणारच आहे आज. तेवढ्यात नेरिसा येते ड्रेस्ड ॲज अ लॉयर आणि मग ड्यूक तिला विचारतो तू पाडुआवरनं आली आहेस का. मग नरिसा म्हणते हो मी बेलारिओकडनं, बेलारिओ तर्फे आली आहे, त्याच्याकडनं लेटर घेऊन आली आहे. मग बॅसिनिओ तोपर्यंत शायलॉकला विचारतो की तू तुझी नाईफ एवढी शार्पन का केली आहेस. मग शायलॉक म्हणतो टू कट द फॉरफिचर, म्हणजे टू टेक अवे अ पाऊंड फ्रॉम द फ्रॉम अँटोनियो. मग ग्रॅशियानो म्हणतो की तू जी शार्पन केली आहेस ही नाईफ इथे, ठीक आहे तुझी नाईफ शार्पन केली आहेस ती तुझ्या ह्याच्यावरती शूवरती नाही केली, शूवरती म्हणजे काय बेसिकली लेदरवरती, लेदरवरती शार्पन करतात. मग तू तुझ्या शूवरती शार्पन नाही केली, तुझ्या सोलवरती शार्पन केली आहेस यू मर्सिलेस क्रीचर. मग त्याच्यावर शायलॉक म्हणतो नो वन दॅट हॅज मिस्ड इनफ टू मेक, म्हणजे काय की तुला जेवढं बोलायचं आहे तू बोल फरक नाही पडणार. मग ग्रॅशियानो म्हणतो की यू आर अ इन एक्सक्रेबल डॉग, म्हणजे काय की तो बेसिकली त्याला म्हणतो की तू खूपच हार्टलेस डॉग आहेस आणि तुझ्यासाठी अँड फॉर दाय लाईफ लेट जस्टिस बी अक्युज, म्हणजे तुला पण तुझ्या लाईफमध्ये जस्टिस नाही मिळणार. आय होल्ड ओपिनियन विथ पायथोगरस, पायथोगरसचा एक रूल होता, रूल म्हणजे आपलं मॅथ्सवाला नाही दुसरा. पायथोगरस काय म्हणाला होता की सोल ऑफ ॲनिमल्स एंटर इन टू ह्युमन्स. मग तो शायलॉकला काय म्हणतो की तुझ्या आतमध्ये एका वुल्फचा सोल शिरला आहे त्याच्यामुळे तू असं वागतोयस. मग शायलॉक म्हणतो की तुला जेवढं बोलायचं आहे बोल, अनलेस अंटिल अनलेस तुझं बोलणं लॉला बदलू शकतं तोपर्यंत तू स्वतःचा वेळ वाया घालवतोयस. मग ड्यूक ते लेटर घेतो, ड्यूक ते लेटर वाचतो आणि मग त्याच्यात लिहिलेलं असतं की बेलारिओ नाही येत आहे पण बेलारिओच्या जागे एक यंग लॉयर येत आहे. मग ड्यूक विचारतो की हा जो यंग लॉयर आहे तो आला आहे का. मग नरिसा म्हणते की हो तो बाहेर आहे. मग ड्यूक म्हणतो की ठीक आहे त्याला आतमध्ये घेऊन या, त्याला वेलकम करा. मग तोपर्यंत क्लर्क ते लेटर रीड करतो, लेटरमध्ये काय लिहिलं असतं बेलारिओने, हे बेलारिओचं लेटर आहे, ठीक आहे बेलारिओच्या लेटरमध्ये काय लिहिलं असतं की आय ॲम व्हेरी इल म्हणून मी एका माझ्या एका ट्रस्टेड लॉयरला पाठवतोय, तुम्ही त्याचं एज बघून जज नका करू, तो आहे यंग पण त्याचं नॉलेज खूप जास्त आहे आणि आय ट्रस्ट हिज जजमेंट. मग ड्यूक म्हणतो की ठीक आहे जर का तो ट्रस्ट करत असेल तर मग मी पण ट्रस्ट करेल. मग पोर्शा आतमध्ये येते ड्रेस्ड ॲज अ यंग लॉयर. मग तो ड्यूक विचारतो की तुला केसबद्दल माहिती आहे का, पोर्शा म्हणते हो. मग ड्यूक म्हणतो की अँटोनियो अँड शायलॉक बोथ स्टँड फोर्थ, म्हणजे दोघं पुढे उभे राहा. मग पोर्शा विचारते शायलॉकला इज युअर नेम शायलॉक, मग तो म्हणतो येस. मग पोर्शा विचारते ऑफ अ स्ट्रेंज नेचर इज सूट यू फॉलो, म्हणजे काय तुला जे तुझी जी केस आहे ती खूप स्ट्रेंज आहे, येट इन द रूल ऑफ व्हेनेटियन लॉ कॅनॉट इम्पर्न यू, कॅनॉट इम्पर्न यू ॲज यू डू प्रोसीड, यू स्टँड विद इन हिज डेंजर डू यू नॉट. ती अँटोनियोला म्हणते की व्हेनिसचे जे लॉज आहेत त्याप्रमाणे तू गिल्टी आहेस, आहेस की नाही. मग अँटोनियो म्हणतो येस इफ ही सेज सो. मग पोर्शा म्हणते डू यू कन्फेस टू द बॉन्ड, तू बॉन्ड साईन केला आहेस का. अँटोनियो म्हणतो येस आय डू. मग पोर्शा म्हणते की देन मस्ट द जू बी मर्सीफुल, म्हणजे ती शायलॉकला विचारते की तू मर्सी दाखवशील का. मग शायलॉक म्हणतो कंपल्शन काय आहे, मी नाही दाखवणार. मग पोर्शा म्हणते की ती तिचं तिथे रिझन देते, रिझन काय देते ती की जी मर्सी आहे इट इज द मोस्ट नोबल थिंग, इट इज गॉड्स गिफ्ट टू ह्युमन. बेसिकली सगळ्यात मोठं कुठलं डीड असेल तर मग ते मर्सीज असतं, टू शो मर्सी टू अदर्स. ती म्हणते की आपण सगळे सिनर्स आहोत आणि आपण गॉडला प्रे करतो, गॉडला आपण काय प्रे करतो टू शो मर्सी. मग
डोंट यू थिंक की वी शूड ऑल्सो शो मर्सी टू द वन्स हू हॅव रॉंगड अस. मग शायलॉक म्हणतो की माझ्या जे काही चुका आहेत, म्हणजे जर का मी सिन करत असेल तर ते मी माझं नंतर बघून घेईल, पण आत्ता मला पेनल्टी हवी आहे. मग पोर्शा विचारते की त्यांनी तुला पैसे नाही दिले का. मग बॅसेनो म्हणतो की मी इथे रेडी आहे द्यायला ट्वाईस द अमाऊंट, मी 6,000 ड्युकट्स द्यायला तयार आहे, आणि गरज पडली तर 10 टाइम्स देईल, 20 टाइम्स देईल, तेही नाही पुरलं तर आय विल गिव अवे माय हँड माय हार्ट आणि एव्हरीथिंग बिफोर दिस डेव्हिल, म्हणजे बिफोर ही टेक्स अवे अ पाऊंड ऑफ फ्लॅश फ्रॉम अँटोनियो. मग पोर्शा म्हणते इट मस्ट नॉट बी, देर इज नो पॉवर इन व्हेनिस दॅट कॅन अल्टर द लॉ, म्हणजे मी लॉला नाही बदलू शकत व्हेनिसच्या. मग शायलॉक म्हणतो की तो खुश होऊन जातो की हा लॉयर खूप जास्त इम्पार्शियल आहे, म्हणजे खूप हुशार आहे. मग पोर्शा म्हणते की लेट मी लुक अप टू द बॉन्ड, म्हणजे मला तो बॉन्ड वाचू द्या. मग शायलॉक तिला बॉन्ड दाखवतो. मग शायलॉकला ती विचारते की जर का 3 टाइम्स द मनी दिला तर मग तू ते बॉन्ड फॉरफिट करशील का, म्हणजे तो बॉन्ड फाडून टाकशील का. मग ते म्हणते नाही, अ प्रॉमिस इज अ प्रॉमिस, मला माझी पेनल्टी हवी आहे. मग पोर्शा म्हणते की जर का तुला पाऊंड ऑफ फ्लॅशेस हवा असेल तर ठीक आहे, पाऊंड ऑफ फ्लॅशेस मिळेल. मग व्हेन इट इज पेड अकॉर्डिंग टू टेनर इन डुअथ अपियर यू आर वर्दी जज, म्हणजे तू म्हणतो की यू आर द मोस्ट वर्दी जज, तुला लॉ माहिती आहे आणि तू इम्पार्शियल पण आहेस, यू आर वेल डिझर्विंग. मग त्याच्यानंतर मग अँटोनियो म्हणतो की आय एम रेडी फॉर द कोर्ट टू गिव्ह इट्स जजमेंट, म्हणजे तो कोर्टला अपील करतो की तुम्ही तुमचं जजमेंट द्या. मग पोर्शा म्हणते ठीक आहे चालेल, बी रेडी टू गिव्ह आउट अ पाऊंड ऑफ युअर फ्लॅश. मग शायलॉक खूप खुश होतो, तो म्हणतो ओ नोबल जज, ओ एक्सलंट यंग मॅन, म्हणजे काय तर तो खूप जास्त खुश होतो त्या जजमेंटवरनं की त्याला पाऊंड ऑफ फ्लॅश मिळणार आहे. मग पोर्शा म्हणते की फॉर द इंटेंट अँड पर्पज ऑफ लॉ हॅथ फुल रिलेशन टू द पेनल्टी, म्हणजे ही जी पेनल्टी आहे ही लॉमध्ये बसते आणि कोर्ट पण त्याला अग्री करत आहे, त्यामुळे यू कॅन हॅव इट. मग तो जास्त खुश होतो, तो म्हणतो की यू आर इवन दो यू आर यंग तरीसुद्धा युअर जजमेंट इज इम्पार्शियल, व्हेरी नाईस. मग त्याच्यानंतर पोर्शा म्हणते की ठीक आहे, अँटोनियोला म्हणते की तू रेडी राहा तुझं पाऊंड ऑफ फ्लॅश कट व्हायला. मग शायलॉक म्हणतो की ठीक आहे आता मी कट करणार त्याच्या हार्ट पाशी, नियरेस्ट टू द हार्ट इज रिटर्न इन द बॉन्ड, म्हणजे मी हार्टच्या तिथला फ्लॅश घेणार. मग पोर्शा म्हणते इट इज सो, देअर आर बॅलन्स हिअर टू वे द फ्लॅश, ती विचारते की इथे बॅलन्स आहे का वेट करायला फ्लॅश. मग शायलॉक म्हणतो हो मी घेऊन आलो आहे. मग पोर्शा म्हणते की एखादा सर्जन घेऊन ये टू कट द फ्लॅश. मग तो म्हणतो की असं थोडी लिहिलं आहे त्याच्यामध्ये. मग ती म्हणते असं लिहिलं नाही आहे पण ती काइंडनेस होईल. तो म्हणतो की आय डोंट वॉन्ट टू शो एनी काइंडनेस. मग ती म्हणते अँटोनियोला की तुला काही बोलायचं आहे का. मग अँटोनियो म्हणतो की नाही काहीच नाही, दिस इज वेअर, म्हणजे हे जर का माझं फॉर्च्युन असेल तर आय एक्सेप्ट इट. मग एक मिनिट, मग तो म्हणतो की आय एम रेडी अँड आय एम प्रिपेअर्ड. मग तो बॅसेनियोला म्हणतो की बॅसेनियो गिव्ह मी युअर हँड आणि से गुड बाय टू मी. आणि तो म्हणतो की तू असं नको विचार करू की माझ्यामुळे सॉरी तुझ्यामुळे माझी डेथ होती, तू असा विचार नको करू. मग तो म्हणतो की रादर जर का मी ओल्ड एज झालो असतो तर आय वुड हॅव सीन माय फॉर्च्युन गो अवे आणि इट वुड हॅव इन्फ्लिक्टेड पेन अपॉन मी, तर तू यू हॅव सेव्ड मी फ्रॉम दॅट. आणि तो मग पुढे म्हणतो की तू हे सगळं नंतर तुझ्या वाईफला जाऊन सांग, पोर्शाला जाऊन सांग आणि तिला सांग की आपण किती डिअर फ्रेंड्स होतो आणि तुझा मित्र किती तुला डिअरेस्ट होता आणि माझ्या डेथनंतर माझ्याबद्दल चांगलं बोल. मग बॅसिनो म्हणतो की अँटोनियो आय एम मॅरिड टू वाईफ विच इज ॲज डिअर ॲज टू मी ॲज लाईफ इट सेल्फ, म्हणजे मी जिच्याशी लग्न केलं ती मला इतकी माझ्या लाईफ इतकी ती मला जवळची आहे, पण तरीसुद्धा तुझ्या एवढं कोणीच नाही आहे बिकॉज यू आर द डिअरेस्ट टू मी. आय वुड लूज ऑल सॅक्रिफाईस ऑल, असं तो म्हणतो. मग पोर्शा म्हणते युअर वाईफ वुड गिव्ह यू लिटल थँक्स फॉर दॅट इफ इट शिवर हिअर, म्हणजे जर का ती इथे असली असती तर ती तुला थँक्यू म्हणाली असती. मग ग्रॅशियानो म्हणतो की मला पण एक वाईफ आहे आणि मी आता असं म्हणेल की बेटर इट वुड हॅव बीन बेटर इफ शी हॅड डाईड,
सो दॅट शी कुड हॅव प्लीड टू गॉड फॉर फॉरगिवनेस. मग नेरिसा येऊन म्हणते की इट इज गुड दॅट युअर वाईफ इज नॉट हिअर, बिकॉज जर का तुझी वाईफ इथे असली असती तर तुमच्या घरामध्ये भांडणं झाले असते. मग शायलॉक म्हणतो की दीज बी ख्रिश्चन हजबंड्स, आय हॅव अ डॉटर, आय वुड हॅव लाईक हर टू मॅरी अ ज्युविश क्रिमिनल रादर दॅन अ ख्रिश्चन. म्हणतो म्हणतो की वी आर वेस्टिंग टाईम, जे आहे सेंटेन्स ती द्या सो दॅट आय कॅन एक्स्ट्रॅक्ट अ पाऊंड ऑफ फ्लेश. मग पोर्शा म्हणते अ पाऊंड ऑफ सेम मर्चंट्स फ्लेश इज दाईन, म्हणजे पाऊंड ऑफ फ्लेश तू घेऊ शकतो ते तुझं आहे लॉफुली. मग ती पुढे म्हणते की अँड यू मस्ट कट हिज फ्लेश ओनली फ्रॉम हिज हार्ट. मग तो खुश होतो, म्हणतो मोस्ट लर्नड जज अ सेंटेन्स कम प्रिपेअर. मग ते म्हणते वेट अ लिटल देर इज समथिंग एल्स, दिस बॉन्ड गिव्ज यू फ्लेश नॉट ब्लड, त्यामुळे तुला विदाउट ब्लड ड्रॉप करता फ्लेश एक्स्ट्रॅक्ट करावा लागेल. जर का तू एक ड्रॉप जरी ब्लड पाडलंस खाली तर मग इट विल बी अ क्राईम, आणि ॲज अ पनिशमेंट तुला तुझी सगळी प्रॉपर्टी द्यावी लागेल. कोणाला? गव्हर्नमेंटला तिथल्या. म्हणजे मग ग्रॅशियानो खुश होतो, तो म्हणतो की अपराइट जज मार्क जू ओ लर्नड जज, तो प्रेस करतो. मग तो शॅलॉक विचारतो इज दिस द लॉ, मग पोर्शा म्हणते येस इट इज, तूच म्हणाला होता की तुला फक्त ॲज पर लॉ हवंय. मग शॅलॉक म्हणतो की मी तुझी आधीची ऑफर घेतो 3 times द मनी. बॅसिनो म्हणतो दिस हे घे लगेच घे. मग पोर्शा म्हणते नाही थांब घाई नको करू, द जूनी जस्टिस मागितलाय त्याला जस्टिसच मिळणार, त्याला पेनल्टीच मिळणार. मग ती परत म्हणते की देअरफोर बी प्रिपेअर्ड टू कट ऑफ द फ्लेश विदाउट ड्रॉपिंग इवन 1 drop ऑफ ब्लड. आणि एक लक्षात ठेव, तुला 1 pound फ्लेश हवाय तर 1 poundच फ्लेश एक्स्ट्रॅक्ट व्हायला पाहिजे, थोडं पण नाही आणि म्हणजे थोडं कमीही नाही आणि थोडं जास्तही नाही चालणार. जर का थोडा पण डिफरन्स आला तर मग यू आर मेकिंग अ क्राईम, इंडल्जिंग इन अ क्राईम, आणि त्या क्राईमसाठी तुला पनिशमेंट होणार की तुला तुझी प्रॉपर्टी जी आहे ती द्यावी लागणार. मग शॅलॉक म्हणतो की ठीक आहे, मग मला फक्त माझं प्रिन्सिपल द्या. प्रिन्सिपल म्हणजे काय? जेवढं लोन दिलं होतं तेवढं लोन द्या, मी इथून निघून जातो. बॅसनो म्हणतो हे धर. मग परत पुरुष थांबवते आणि म्हणते की नाही, त्यांनी ओपन कोर्टमध्ये सांगितलं होतं की त्याला फक्त पेनल्टी हवी आणि पैसे नकोय. मग त्यावेळेस मग शॅलॉक म्हणतो की आय एम नॉट एन्टायटल टू गेट माय मनी बॅक. मग पोर्शा म्हणते की तूच म्हणाला होता की तुला पैसे नको आहेत आणि तुला पेनल्टी हवी आहे, सो तू पेनल्टीज घे. मग तो म्हणतो की मला इथे नाही थांबायचं आहे अजिबात. मग पोर्शा म्हणते की थांब 1 minute, तू इथला व्हॅनिसमधला एक लॉ आहे, जर का एखाद्या कुठल्या फॉरेनरने कॉन्स्पिरसी केली, म्हणजे कट रचला टू किल टेक लाईफ ऑफ एनी व्हेनिस सिटीजन, देन इट इज अ क्राईम, आणि त्या क्राईमसाठी पनिशमेंट काय आहे? हाफ ऑफ द प्रॉपर्टी, 50% ऑफ द प्रॉपर्टी अँटोनिओला जाईल आणि रिमेनिंग 50% ऑफ द प्रॉपर्टी एका ट्रस्टमध्ये टाकली जाईल फॉर पब्लिक वेलफेअर. मग ती मग ग्रॅशियानो म्हणतो, काय म्हणतो ग्रॅशियानो, 1 minute, आस्क परमिशन टू हँग युअर सेल्फ, तो म्हणतो की स्वतःचा जीव घ्यायची परमिशन मागून घे, बिकॉज दिस इज युअर पनिशमेंट, असं बेसिकली. मग ड्यूक म्हणतो की that thou shalt see difference of our spirit in order, manje kay to in order that you may see the difference between your attitude and ours, I grant you your life before you ask for it. Half of your wealth now belongs to Antonio, manje hyacha kade shalok kade option hota ki ek tar to swatacha manje je kay fine hai ti pay karun tacha life spare karu shakto kiwa ma tala tachi life daivi lagel. Mag Duke manto ki without you asking
मी तुझ्यावरती मर्सी दाखवतोय आणि तुला स्पेअर करतोय, पण तुझी 50% प्रॉपर्टी अँटोनिओला जाईल आणि 50% पब्लिक फंडमध्ये येईल. मग दादरा बिलॉंग्स टू पब्लिक ट्रेजरी बट इट मे बी रिड्यूस टू अ फाईन इन्स्टंट इफ यू हम्बली बेग फॉर मर्सी. जर का तू मर्सीसाठी बेग केलं तर मग मी फक्त पेनल्टी लावेल तुझ्यावरती. मग पोर्शा म्हणते की अँटोनिओला 50% प्रॉपर्टी द्यावीच लागेल, जी पब्लिक वेलफेअरमधली प्रॉपर्टी आहे ती फक्त कमी होऊ शकते. मग शायलॉक म्हणतो की नाही, टेक अवे माय लाईफ, टेक अवे एव्हरीथिंग, डू नॉट गिव्ह दॅट बॅक टू मी, यू टेक माय हाऊस वेन यू रिमूव्ह द पिलर्स विच सपोर्ट इट, त्यामुळे तुम्ही माझी लाईफ घेऊन टाका. मग पोर्शा म्हणते की व्हॉट मर्सी कॅन यू शो टू हिम अँटोनिओ, अँटोनिओला विचारते. मग अँटोनिओ म्हणतो की इफ इट प्लीजेस यू माय लॉर्ड, हे एक इम्पॉर्टंट आहे. अँटोनिओ त्याला काय म्हणतो, फर्स्टली तो म्हणतो की रेमिट द वन हाफ प्रॉपर्टी टू हिम, त्याला त्याची प्रॉपर्टी परत देऊन टाका हाफ. त्याच्यानंतर रेमिट द फाईन ऑफ वन हाफ ऑफ हिज गुड्स, आय एम सॅटिस्फाईड इफ ही विल लेट मी हॅव द अदर हाफ इन द ट्रस्ट. म्हणजे सेकंड जे अदर हाफ आहे ती जर का ट्रस्टमध्ये जाऊ दिली तर मी सॅटिस्फाईड आहे. आणि ऑन शायलॉक्स डेथ त्या ट्रस्टमधली सगळी प्रॉपर्टी जी आहे ती जेसिका आणि तिच्या हजबंडला म्हणजे लॉरेन्झोला मिळेल. आणि सेकंडली इफ ही मेक्स अप विल, आणि अजून काय म्हणतो तो की त्यांनी डेथ विल बनवायला पाहिजे आणि त्या विलमध्ये लिहायला पाहिजे की त्याची जी काय प्रॉपर्टी आहे आफ्टर हिज डेथ ती सगळी जेसिकाला आणि लॉरेन्झोला मिळेल म्हणून. मग ड्यूक विचारतो की तुला हे चालेल का, इथे होतं ते अँटोनिओचं. त्याच्यानंतर ड्यूक विचारतो की हे तुला चालेल का, मग तो शायलॉक म्हणतो आय एम कंटेंट, म्हणजे हो मला चालेल. मग ती ह्याला सांगते तिथल्या क्लर्कला की ड्रॉ अप अ डीड. मग शायलॉक म्हणतो आय प्रे यू गिव मी लेट मी लीव फ्रॉम हिअर, आय एम इल, आणि जे काही आहे डॉक्युमेंट्स आय विल साईन इट लेटर. मग त्याच्यानंतर मग ड्यूक म्हणतो ठीक आहे तू जा, यू आर एक्सक्यूज्ड. मग त्याच्यानंतर मग ड्यूक पोर्शाला विचारतो, इन्व्हाइट करतो डिनरसाठी, पण मग ती म्हणते की मला घाई आहे मला परत जावं लागेल. मग ड्यूक म्हणतो ठीक आहे चालेल. मग तो अँटोनिओ म्हणतो की यू शुड बी ग्रेटफुल टू दिस जेंटलमॅन. मग बॅसिनो म्हणतो मोस्ट वर्दी जेंटलमॅन, आय अँड माय फ्रेंड हॅव बाय युअर विजडम सेव्ड बाय द लॉ ऑफ व्हेनिस, ह्या लॉ पासून तुम्ही आम्हाला वाचवलं आहे आज. मग अँटोनिओ म्हणतो की वी आर फॉरएव्हर इंडेटेड टू यू, म्हणजे तुमचे उपकार आम्ही कधीच नाही विसरणार. मग पोर्शा म्हणते की बॅसिनो म्हणतो की हे जे 3000 रुपीज आहेत जे आम्ही जूला देणार होतो ते तुम्ही एक्सेप्ट करा फॉर युअर सर्व्हिसेस. मग पोर्शा म्हणते की आय एम वेल सॅटिस्फाईड बाय सेव्हिंग यू, आय डोंट नीड द मनी. मग बॅसिनो म्हणतो की आय इन्सिस्ट यू टू टेक समथिंग फ्रॉम मी, दोन गोष्टींचा मला फेवर द्या, एक तर मला नाही नका म्हणू आणि दुसरं मला पार्डन करा, मी तुम्हाला असं सिच्युएशनमध्ये टाकतोय. मग पोर्शा म्हणते की एवढं तू हट्ट करत असशील तर ते अँटोनिओला म्हणते की अँटोनिओ तुझे ग्लव्स दे, आणि बॅसिनोला म्हणते की तुझ्या हातामधली रिंग दे. मग बॅसिनो म्हणतं की ही रिंग खूप साधी आहे, मी तुम्हाला एखादी महागडी रिंग देईल. मग ते म्हणते नाही मला हीच रिंग हवी. मग बॅसिनो म्हणतो की आय कॅनॉट गिव्ह यू दिस रिंग, आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. मग पोर्शा म्हणते की दिस इज नॉट फेअर, आधी तू मला म्हणालास की काहीतरी घ्या आणि जेव्हा मी मागितलं तेव्हा तू देत नाहीयेस. बॅसिनो म्हणतो की दिस रिंग इज ऑफ माय वाईफ, तिने मला दिली आणि तिने प्रॉमिस करून घेतलं माझ्याकडनं की आय विल नेव्हर लेट गो ऑफ दिस रिंग, त्यामुळे मी नाही देऊ शकत. मग पोर्शा म्हणते ठीक आहे चालेल. मग ती निघून जाते, पण ती गेल्यावर अँटोनिओ बॅसिनोला म्हणतो की देऊन टाक तिला रिंग. मग बॅसिनो ग्रॅशनोच्या हातात देतो रिंग आणि त्याला सांगतो की जा त्यांचा पाठलाग कर आणि त्यांना ती रिंग देऊन ये. मग त्याच्यानंतर मग ग्रॅशनो त्यांच्या मागे पळतो, त्यांना थांबवतो आणि मग तोपर्यंत पोर्शा आणि हिचं डिस्कशन चालू असतं. काय सीन टू मध्ये त्यांचं काय डिस्कशन चालू आहे, जीवचं घर कुठे बघत असतात ते, कारण की डॉक्युमेंट्सवरती साईन घ्यायची असते. मग ग्रॅशनो येतो तेव्हा तो म्हणतो की माय लॉर्ड बॅसिनो हॅज सेंड दिस रिंग फॉर यू. मग पोर्शा ती रिंग घेते आणि मग ती म्हणते की आम्हाला
शायलॉकचं घर दाखव. मग ग्रॅशानं म्हणतो हो चालेल दाखवतो. मग नेरिसा म्हणते कोणाला, पोर्शाला म्हणते हळूच जाऊन की मी पण ग्रॅशियानोला रिंग मागून बघते तो देतो का. मग पोर्शा म्हणते हो, त्याच्याकडनं ते रिंग काढून घे आणि मग जेव्हा आपण आपल्या हस्बंडला विचारू रिंग कुठे आहे, ते सांगतील की वी गेव इट टू मेन बट आपण त्यांच्याशी भांडू असं म्हणून की नाही वी आर शुअर दॅट तुम्ही ती रिंग कोणाला तरी दुसऱ्या बाईला दिली आहे. आणि इथे तुमचा ॲक्ट 4 सम